तर सगळे सोयऱ्यांच्या मागणीवर जरांगे ठाम असून विशेष अधिवेशनामध्ये मंजूर झालेलं आरक्षण मान्य नसल्याची प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केलेली आहे. आपण पाहतोय मराठा आरक्षणासाठी विधेयक मंजूर करून मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणामध्ये 10% आरक्षण देण्याची घोषणा काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. हे आरक्षण कोर्टातही टिकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मात्र या विधेयकावर जरांगे यांनी आक्षेप घेतलाय. आधीच्या अधिसूचनेची सरकारनं अंमलबजावणी करावी या मागणीचा पुनरुच्चार जरांगे पाटलांनी केला. हैदराबादचं गॅजेट तात्काळ समितीला घेता येईल. समितीला ते घ्यायला पाहिजे नाही घेतलं. आणखीन पण 1881 जनगणने सुद्धा मराठा आली कुणबी एक असे ती सुद्धा घ्या. देणार राहू तुम्हाला बोलायचं एवढ्या खाली बसा एवढं बसा नका टाइम काढू द्या. मग असं बेदरी चालली. आपल्याला पटापटा हे ऐकून तुम्हालाही माहित पाहिजे आरक्षण अभ्यासाची गरजच नाही पडली पाहिजे. आता त्याला काय म्हणते ते असं म्हणायचं नाही. त्यांना मला पहिले दोघा काही सांगू आपण शिकून घ्यायचं काय काय पाहिजे. उद्या मी बोलती बंद पडली समजा उपोषणात कुणी सांगायचं सरकारला तुम्ही सांगायचं हे पाहिजे म्हणून देतो. म्हणजे आपण शिकून घ्या घराघरातले मराठी आपल्याला लागतंय ते आपण तर सांगायचं आता आपण शिकायचं पियाणा रबा घालायचं ते दोन दिवस नाही पडत पडत राहणार. आपण पियाला शिकायचं आपण आपलं काय सगळं लोकांची वर्ग झाला होता. युपीएससी सुद्धा घेणार तिच्या सुद्धा मराठ्यांचा उल्लेख आहे तीही घेण्यात येईल. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सुद्धा घ्या. अडचण नाही तर घ्यायला पूर्वी तिथे शासक होते आता तुम्ही शासकीय घ्यायला अडचण काय तुम्हाला. उदाहरणार्थ आपले वडील पूर्वी शेती करायचे ते थकल्यावर आपण शेतीचा काम राहतं घ्यायला अडचण आहे कत्यांनीच करावं तरी. मग पहिला शासक तो होता त्याच्या काळात त्यांनी सगळं लिहून ठेवले. आता शासक तुम्ही तुम्हाला शिकावं हरकत काय. एकदम साधी आणि सरळ प्रक्रिया आहे. याला कशाची गॅरेंटची गरज नाही कशाची नाही कशाची. समितीचा एक साधा सदस्य सुद्धा इशू करू शकतो. सातारा संस्थांचा सुद्धा गॅरेंट का हरकत आहे तुम्हाला शिकायला. याचा अर्थ तर पहिले राजीनामे दिला. तर सगळे सोऱ्यांच्या मागणीवर जरांगे पाटील हे ठाम असून अगदी थोड्याच वेळात ते त्यांची भूमिका देखील स्पष्ट करणार आहेत.